पूरग्रस्तांना मदत करण्याच्या सूचना आता मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलेल्या आहे. मंत्रिमंडळ बैठकीआधी मुख्यमंत्र्यांनी राज्यातल्या सर्व भागातल्या पूरस्थिती असलेल्या जिल्ह्यातला आढावा घेतला आणि पूरग्रस्तांना स्वच्छ पिण्याचं पाणी आणि जेवणाची व्यवस्था करण्याच्या सूचना दिलेल्या. साचलेल्या पाण्यामुळे आरोग्य समस्या यापुढे निर्माण होऊ शकते आणि यासाठी आरोग्य यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पालघरच्या आदिवासी दुर्गम भागामध्ये अन्नधान्य साठा करून ठेवण्याचे पालघर जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. माजी मंत्री चंद्रकांत पाटील, सुभाष देशमुख, एकनाथ शिंदे, गिरीश महाजन, मुख्य सचिव आपत्ती व्यवस्थापन आणि रेल्वेचे अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी अमित जोशी सध्या आपल्या बरोबर आहेत. अमित, मुख्यमंत्र्यांनी आता पूरस्थितीतल्या भागाचा सगळ्याचा आढावा घेतलेला आहे, सगळ्या जिल्ह्यांचा आढावा घेतलेला आहे, अनेक सूचना अनेक आदेश दिलेले आहेत. काय काय नेमकं या बैठकीत झालंय? मंत्रिमंडळ बैठक सुरू होण्याच्या आधी ही पूरग्रस्त भागाचा आढावा घेणारी बैठक या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे आणि याच्यामध्ये संबंधित सर्व यंत्रणांचे प्रतिनिधी किंवा मंत्री किंवा अधिकारी हे या ठिकाणी उपस्थित होते. आता प्रश्न आहे की पूर विशेषतः आता बदलापूर असेल किंवा पालघर सारख्या भागामध्ये असेल किंवा नाशिक सारखा भाग असेल या ठिकाणी ओसरलेला आहे, पण तिथे आरोग्याची समस्या निर्माण होऊ शकते किंवा पिण्याचं पाणी अजूनही धड उपलब्ध झालं नाहीये, तर त्या संदर्भात लवकरात लवकर अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आत्ता सांगली कोल्हापूर परिसरामध्ये पूर परिस्थिती आहे तेव्हा तिथे आत्ता अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचं एक प्राथमिक आव्हान आहे. लष्कर किंवा एनडीआरएफच्या तुकड्या त्या ठिकाणी जरी पोहोचल्या असल्या तरी अजूनही परिस्थिती बिकट आहे. सर्वप्रथम या भागावर लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. सुरक्षित स्थळी लोकांना हलवल्यावर त्या ठिकाणी त्यांना पुरेसं पाणी आणि जेवण उपलब्ध होण्यासाठी सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. खरं आव्हान हे पूर ओसरल्यानंतरचं असणार आहे, तर आत्ताच या संदर्भात आणीबाणीची जी परिस्थिती उद्भवेल किंवा रोगराई पोचवू शकते तेव्हा अशा ठिकाणी मदतीला तयार राहण्याच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळ बैठकी आधी एक पूरग्रस्तांसंदर्भातली बैठक घेत संबंधित आवश्यक यंत्रणांना काम करण्यासंदर्भात सूचना या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहेत. ठीक, धन्यवाद अमित दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अमित जोशी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तर मुख्यमंत्र्यांनी आज बैठकीमध्ये आढावा घेतलेला आहे, राज्यातल्या पूरस्थितीचा आढावा घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या यंत्रणांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत.